हॅलो फ्रेंड, वेलकम टू माय चॅनल. मी अर्जुन राठोड आणि आज मी तुम्हाला बुके बनवणं शिकवणार आहे. बुकेला लागणारं साहित्य: गुलाब, जास्वंद, कामिनी पत्ती, कैची, टेप आणि गिफ्ट पेपर आणि गिरी पत्ता. एवढ्या साहित्याने तुम्ही खूप सुंदर बुके बनवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला टेप बाय टेप बुके बनवून दाखवणार आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर लिंकवर क्लिक करून माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. थँक्यू.